चाळीसगाव शहरामध्ये शिवजयंती मिरवणुकीदरम्यान गाडी पार्क करण्यावरून शिवप्रेमी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला। कार्यक्रमादरम्यान गाडी पार्क करण्यावरून पोलीस अधिकारी आणि शिवप्रेमींमध्ये बाचाबाची झाली। घटनेनंतर काही काळ परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं। वादानंतर एपीआय भरत चौधरी यांची तडकाफडकी बदली करण्यात आली। या प्रकरणाचं गांभीर्याने दखल घेत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांची तत्काळ नियंत्रण कक्षामध्ये बदली करण्याचे आदेश दिले। दादागिरी दाखवेल ना मला दादागिरी न चालणार दादागिरी मला मान्य आहे तुम्हाला